Okay students, the first point in this chapter is collinearity of vectors. पहिला जो पॉइंट आहे तो आहे collinearity of vectors. पासून वेक्टर्स कोलिनियर असण्यासाठी 5 कंडिशन्स आहेत आणि त्या ज्या कंडिशन्स आहेत त्या आपण वन बाय वन शिकूयात. सो पासून या ठिकाणी मी एक डायग्राम ड्रॉ केली आहे आणि या डायग्राम मध्ये मी एक लाईन घेतली आहे. पासून ही एक लाईन आहे आणि या सेम लाईनवर मी दोन वेक्टर्स ड्रॉ केलेले आहेत. पहिला जो वेक्टर आहे तो आहे ए बी बार आणि दुसरा जो वेक्टर आहे तो आहे सी डी बार. सो बोथ ऑफ दीज टू वेक्टर्स दे आर लाइंग ऑन द सेम लाइन. सो इफ टू वेक्टर्स लाई ऑन द सेम लाइन दे आर सेड टू बी कोलिनियर. म्हणजे कोलिनियर असण्यासाठी पहिली कंडिशन काय आहे, ते जे वेक्टर्स आहेत ते एकाच लाईनवर असले पाहिजे. म्हणजेच इफ टू वेक्टर्स लाई ऑन द सेम लाइन दे आर सेड टू बी कोलिनियर. सो द फर्स्ट पॉइंट इज when two vectors lie on the same line they are said to be collinear. आता स्टुडंट आपल्याला माहिती आहे की वेक्टरला आपण स्पेसमध्ये कुठेही मूव्ह करू शकतो. फक्त ज्या ठिकाणी आपण मूव्ह करणार आहोत ती पोझिशन आणि आधीची पोझिशन या दोन्ही पोझिशन्स एकमेकांना कशा असल्या पाहिजे, पॅरलल असल्या पाहिजे. म्हणजे हा जो सी डी बार आहे तो मी मूव्ह करून इथे शिफ्ट करू शकतो, पण हा सी डी बार आणि हा जो सी डी बार आहे आधीचा ते एकमेकांना कसे असले पाहिजे, पॅरलल असले पाहिजे. पासून हा ए बी बार आणि हा सी डी बार एकमेकांना कसे होते, कोलिनियर होते. म्हणजेच हाच सी डी बार आता आपण इथे शिफ्ट केलाय तर हा जो सी डी बार आहे हा सुद्धा या ए बी बारला कसा असणार आहे, कोलिनियर असणार आहे. आणि हा जो सी डी बार आहे तो या ए बी बारला कसा आहे, पॅरलल आहे. याचा अर्थ काय आहे की ज्यावेळेस दोन वेक्टर्स एकमेकांना पॅरलल असतात ते एकमेकांशी कोलिनियर असतात. सो द सेकंड पॉइंट इज when two vectors are parallel to each other they are said to be collinear. So this is the second point for the vector to be collinear की वेक्टर्स जे आहे ते एकमेकांना जर पॅरलल असतील तर ते एकमेकांना कोलिनियर सुद्धा असतात. आता स्टुडंट थर्ड पॉइंटसाठी मी काय करतोय की मी घेतोय मॅग्निट्यूड ऑफ ए बी बार इज इक्वल टू 1 फॉर एक्झाम्पल आणि मॅग्निट्यूड ऑफ सी डी बार इज इक्वल टू 2. मला सांगा यावरून आपण असं लिहू शकतो का की सी डी बार इज इक्वल टू 2 टाइम्स ए बी बार. म्हणजे एक वेक्टर जो आहे तो दुसऱ्याचा काय आहे, स्केलर मल्टिपल आहे. हा जो 2 आहे तो काय आहे, स्केलर आहे. सो सी डी बार इज द स्केलर मल्टिपल ऑफ ए बी बार. तर ज्यावेळेस एक वेक्टर दुसऱ्याचा स्केलर मल्टिपल असतो त्यावेळेस ते जे दोन वेक्टर्स आहेत ते एकमेकांना कसे असतात, कोलिनियर असतात. कारण आपण आधीच प्रूव्ह केलेलं आहे की ए बी बार आणि सी डी बार एकमेकांना कसे आहेत, कोलिनियर आहेत. सो वन वेक्टर इज द स्केलर मल्टिपल ऑफ अदर असेल तर ते जे दोन वेक्टर्स आहेत ते एकमेकांना कसे असतात, कोलिनियर असतात. सो द थर्ड पॉइंट इज when one vector is scalar multiple of the other then they are said to be collinear. तर ही आहे स्टुडंट तिसरी कंडिशन की एक वेक्टर जो आहे तो दुसऱ्याचा कसा असला पाहिजे, स्केलर मल्टिपल असला पाहिजे, तरच ते जे दोन वेक्टर्स आहेत ते एकमेकांना कसे असतात, कोलिनियर असतात. आता स्टुडंट फोर्थ पॉइंटसाठी मी काय करतोय की या सी डी बारला पलीकडे शिफ्ट करतोय तर तो मायनस सी डी बार होईल. म्हणजे आपण लिहू शकतो की 2ab बार मायनस 1 cd बार इज इक्वल टू 0. आता स्टुडंट यावर मी असं लिहितोय की mab बार प्लस ncd बार इज इक्वल टू 0. म्हणजे मला सांगा या ठिकाणी m ची व्हॅल्यू किती आहे, 2 आहे आणि n जो आहे तो मी किती घेतलेला आहे, -1 घेतला आहे. आणि मला सांगा 2 आणि -1 हे काय आहेत, स्केलर्स आहेत. म्हणजेच m आणि n हे काय आहेत, स्केलर्स आहेत, बरोबर आहे. आणि मी काय करतोय की वेक्टर्सना त्यांच्या स्केलर्सने मल्टिप्लाय करतोय, बरोबर आहे, आणि त्यांचं सम घेतोय. तर याला आपण म्हणतो स्टुडंट लिनियर कॉम्बिनेशन ऑफ वेक्टर्स. ज्यावेळेस आपण वेक्टर्सना त्यांच्या स्केलर्सने मल्टिप्लाय करतो आणि ज्यावेळेस आपण त्यांचा सम घेतो त्याला आपण म्हणतो स्टुडंट लिनियर कॉम्बिनेशन ऑफ वेक्टर्स. आणि जर लिनियर कॉम्बिनेशन ऑफ वेक्टर्स इज इक्वल टू आपल्याला 0 मिळाला तर ते जे दोन वेक्टर्स आहेत ते कसे असतात, एकमेकांना कोलिनियर असतात, बरोबर आहे. सो फोर्थ पॉइंट असा आहे की when linear combination of two vectors is 0 then they are said to be collinear. नाउ स्टुडंट्स आता आपण काय करूयात की फिफ्थ पॉइंटसाठी आपण ए बी बार आणि सी डी बार हे दोन्ही वेक्टर्स लिहून काढूयात इन टर्म्स ऑफ आय जे के. सपोज ए बी बार जो आहे तो आहे a1 i कॅप प्लस b1 j कॅप प्लस c1 k कॅप आणि सी डी बार जो आहे तो आहे a2 i कॅप प्लस b2 j कॅप प्लस c2 k कॅप.
लक्षात ठेवा स्टुडंट, इन एनी वेक्टर द कोइफिशियंट्स ऑफ I, J, K आर कॉल्ड ॲज डायरेक्शन रेशोज ऑफ दॅट वेक्टर्स. जे I, J, K चे कोइफिशियंट्स असतात ते असतात स्टुडंट डायरेक्शन रेशोज ऑफ दॅट वेक्टर्स. आणि ज्यावेळेस दोन वेक्टर्स एकमेकांना पॅरलल असतात, म्हणजेच ज्यावेळेस ते एकमेकांना कोलिनियर असतात, त्यांचे जे डायरेक्शन रेशोज असतात स्टुडंट ते प्रपोर्शनल असतात. म्हणजेच A1 by A2 is equal to B1 by B2 is equal to C1 by C2 is equal to आपल्याला काहीतरी कॉन्स्टंट मिळणार. सपोज तो जो कॉन्स्टंट आहे तो आपण लॅम्बडा घेतला तर इज इक्वल टू आपण लॅम्बडा घेऊ शकतो, किंवा तो जो कॉन्स्टंट आहे तो जो आपण के घेतला तर आपण इज इक्वल टू के घेऊ शकतो. म्हणजेच हे जे डायरेक्शन रेशोज आहेत हे एकमेकांना कसे असतात, प्रपोर्शनल असतात, ज्यावेळेस ते दोन वेक्टर्स पॅरलल असतील एकमेकांना किंवा ते कोलिनियर असतील. बरोबर आहे. म्हणजेच ज्यावेळेस वेक्टर्स कोलिनियर असतात त्यांचे डायरेक्शन रेशोज प्रपोर्शनल असतात, किंवा ज्यावेळेस डायरेक्शन रेशोज प्रपोर्शनल असतात त्यावेळेस ते जे दोन वेक्टर्स आहेत ते एकमेकांना कसे असतात, कोलिनियर असतात. म्हणजेच पाचवा जो पॉइंट आहे तो आपण असा लिहू शकतो की when the direction ratios of two vectors are proportional then they are said to be collinear. So these are the 5 points for which the vectors to be collinear. पहिला जो पॉइंट आहे तो असा आहे की वेक्टर्स जे आहेत ते सेम लाईनवर असले पाहिजे. दुसरा पॉइंट असा आहे स्टुडंट की वेक्टर्स जे आहेत ते एकमेकांना पॅरलल असले पाहिजे. तिसरा जो पॉइंट आहे तो असा आहे की वन वेक्टर शुड बी स्केलर मल्टिपल ऑफ दी अदर. चौथा जो पॉइंट आहे तो असा आहे की द लिनियर कॉम्बिनेशन ऑफ द टू वेक्टर्स मस्ट बी 0. आणि पाचवा जो पॉइंट आहे स्टुडंट तो असा आहे की द डायरेक्शन रेशोज ऑफ द टू वेक्टर्स मस्ट बी प्रपोर्शनल. सो दीज आर दी 5 पॉइंट्स फॉर द वेक्टर्स टू बी कोलिनियर. आता स्टुडंट पहा, हा ए बी बार आणि हा बी सी बार हे काय करतायत स्टुडंट, एकाच लाईनवर लाय करतायत. म्हणजे हे जे दोन वेक्टर्स आहेत हे कसे आहेत स्टुडंट, कोलिनियर आहेत. बरोबर आहे. आणि या दोन वेक्टरमध्ये एक जो पॉइंट आहे स्टुडंट तो कसा आहे, कॉमन आहे. सो व्हेन टू वेक्टर्स आर कोलिनियर टू इच अदर and one point is common in between them, then the corresponding points are said to be collinear. जे corresponding points असतात ते सुद्धा कसे असतात, कोलिनियर असतात. ज्यावेळेस दोन वेक्टर्स कोलिनियर असतात आणि त्यांच्यामध्ये जर एखादा पॉइंट कॉमन असेल तर ते जे करस्पॉन्डिंग पॉइंट्स असतात ते सुद्धा कसे असतात, कोलिनियर असतात. म्हणजे आपण असं लिहू शकतो की when two vectors are collinear and if they are having one point in common then the corresponding points are said to be collinear. Okay, so एवढ्या ज्या गोष्टी आहेत ह्या जर तुमच्या क्लिअर असतील then the first exercise is very easy. Okay students, theorem first. Two vectors a bar and b bar are collinear if and only if there exist scalars m and n. At least one of them is non-zero such that m a bar plus n b bar is equal to 0. म्हणजे मला सांगा स्टुडंट की दोन वेक्टर्स कोलिनियर कधी असतात, ज्यावेळेस त्यांचं लिनियर कॉम्बिनेशन जे आहे ते आपल्याला 0 मिळतं त्यावेळेस. आणि हा जो थिअरम आहे तो आता आपल्याला प्रूव्ह करायचा आहे. सो इन प्रूफ, सपोज ए बार अँड बी बार आर कोलिनियर. आपण कन्सिडर केलंय की ए बार आणि बी बार काय आहेत, कोलिनियर वेक्टर्स आहेत. आणि आपल्याला माहिती स्टुडंट की ज्यावेळेस दोन वेक्टर्स कोलिनियर असतात, वन वेक्टर इज द स्केलर मल्टिपल ऑफ द अदर. तर आपण काय करूया स्टुडंट की या ठिकाणी एक स्केलर घेऊयात टी विच इज नॉट इक्वल टू 0 सच दॅट ए बार इज इक्वल टू टी बी बार. आता स्टुडंट या टी बी बारला जर मी अलीकडे आणलं तर तो मायनस टी बी बार होईल. म्हणजे आपण लिहू शकतो की ए बार मायनस टी बी बार इज इक्वल टू 0. सो यावरनं आपण असं लिहू शकतो की एम ए बार प्लस एन बी बार इज इक्वल टू 0. सो या ठिकाणी एम ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1 आणि एन जो आहे तो आहे मायनस टी. सो एम इज इक्वल टू 1 अँड एन इज इक्वल टू मायनस टी. म्हणजेच आपण ह्या ठिकाणी शो केलंय की ए बार आणि बी बार यांचं जे लिनियर कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला किती मिळालंय, 0. आणि आपण आधीच कन्सिडर केलंय की ए बार आणि बी बार जे आहेत ते कसे वेक्टर्स आहेत, ते कोलिनियर वेक्टर्स आहेत. म्हणजेच जर वेक्टर्स कोलिनियर असतील तर त्यांचं जे लिनियर कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला किती मिळतं स्टुडंट, 0 मिळतं. आणि ह्या ठिकाणी आपण हे प्रूव्ह केलंय. आता स्टुडंट कन्व्हर्सली आपण असंही प्रूव्ह करू शकतो की सपोज एम ए बार प्लस एन बी बार इज इक्वल टू 0 वेअर एम इज नॉट इक्वल टू 0. स्टुडंट लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ए बार आणि बी बार आपण किती घेतलंय, 0 घेतलंय. म्हणजे आता स्टुडंट ए बार आणि बी बार कसे असले पाहिजे, ते कोलिनियर असले पाहिजे.
ते आपल्याला प्रूव्ह करायचे. तर पहा स्टुडंट, यावरनं आपण असं लिहू शकतो की ए बार इज इक्वल टू मायनस एन अपॉन एम बी बार, आणि यावरून आपण असं लिहू शकतो की ए बार इज इक्वल टू टी बी बार. सो टी हा एक स्केलर आहे आणि तो मायनस एन अपॉन एम एवढा आहे, वेअर टी इज इक्वल टू मायनस एन अपॉन एम इज ए स्केलर. म्हणजेच वन वेक्टर इज द स्केलर मल्टिपल ऑफ द अदर. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ज्यावेळेस एक वेक्टर दुसऱ्याचा स्केलर मल्टिपल असतो त्यावेळेस ते जे दोन वेक्टर्स आहेत ते कसे असतात, ते कोलिनियर असतात. म्हणजेच या ठिकाणी आपण असं लिहू शकतो की ए बार अँड बी बार आर कोलिनियर. म्हणजे आपण आधी काय घेतलंय की त्यांचं लिनियर कॉम्बिनेशन इज इक्वल टू 0 घेतलंय आणि त्यावरून आपण प्रूव्ह केलंय की ते जे दोन वेक्टर्स आहेत ते कसे आहेत, कोलिनियर आहेत. म्हणजेच स्टुडंट, जर वेक्टर्स कोलिनियर असतील तर त्यांचं लिनियर कॉम्बिनेशन 0 असतं, किंवा जर वेक्टर्सचं लिनियर कॉम्बिनेशन 0 असेल तर ते जे दोन वेक्टर्स आहेत ते कसे असतात, कोलिनियर असतात. हे आपण या ठिकाणी प्रूव्ह केले. म्हणजेच हा जो थिअरम आहे तो आपण या ठिकाणी प्रूव्ह केलेला आहे. ओके स्टुडंट्स, क्वेश्चन आहे शो दॅट द फॉलोइंग पॉइंट्स आर कोलिनियर. आणि पहिला सब क्वेश्चन आहे ए इन ब्रॅकेट 3 2 -4 comma b in bracket 9 8 -10 and c in bracket -2 -3 1. सो आपल्याला शो करायचे की हे जे 3 पॉइंट्स आहेत ते कोलिनियर आहेत. आणि ते शो करण्यासाठी आपण काय करूयात, यादी आपण फाइंड करूयात ए बी बार, नंतर आपण फाइंड करूयात बी सी बार, नंतर आपण शो करूयात की ए बी बार आणि बी सी बार हे कोलिनियर आहेत. आणि त्यांच्यामध्ये हा जो पॉईंट बी आहे स्टुडंट हा कॉमन आहे. म्हणजेच हे जे करस्पॉन्डिंग पॉईंट्स आहेत ए बी सी हे कसे असणार आहेत, मग कोलिनियर असणार आहेत. बरोबर आहे. सो इन सोल्युशन लेट ए बार कॉमा बी बार कॉमा सी बार बी दी पोझिशन वेक्टर्स ऑफ दी रिस्पेक्टिव्ह पॉईंट्स. म्हणजे हा जो ए बार आहे हा आहे पोझिशन वेक्टर ऑफ दिस पॉईंट ए, बी बार आहे पोझिशन वेक्टर ऑफ पॉईंट बी, आणि सी बार जो आहे तो आहे पोझिशन वेक्टर ऑफ पॉईंट सी. मला सांगा सोन, या पॉईंट ए वरनं ए बार काय येईल, तो येईल 3i cap plus 2j cap minus 4k cap. So here it is. Therefore, a bar is equal to 3i cap plus 2j cap minus 4k cap. So in b bar येईल 9i cap plus 8j cap minus 10k cap. आणि c bar जो आहे तो आपल्याला लिहिता येईल minus 2i cap minus 3j cap plus k cap. आता सो आपण फाइंड करूयात ए बी बार. आणि सो आपल्याला माहिती आहे की ए बी बार जो आहे तो असतो पोझिशन वेक्टर ऑफ पॉईंट बी minus position vector of point A, that is B bar minus A bar. So is equal to 9i cap plus 8j cap minus 10k cap is the B bar minus हा आहे A bar. So हा 9i cap plus हा 8j cap minus 10k cap इथे as it is. जर हा ब्रॅकेट मी ओपन केला तर मला मिळणार minus 3i cap minus 2j cap plus 4k cap. So is equal to, so 9i cap minus 3i cap will be 6i cap plus 8j cap minus 2j cap will be plus 6j cap minus 10k cap plus 4k cap will be minus 6k cap. आता या तिन्ही टर्म्स मधनं मला 6 कॉमन काढता येईल. सो इफ आय टेक आउट 6 as common in bracket I'll get I cap plus j cap minus k cap and this is equation 1 and this is AB bar. आता आपण फाइंड करूयात BC bar. सो बी सी बारला आपल्याला असं लिहिता येईल की सी बार मायनस बी बार. सो इज इक्वल टू मायनस 2i cap minus 3j cap plus k cap, this is C bar minus this is B bar. So is equal to हा minus 2i cap minus 3j cap plus k cap इथे as it is. जर हा ब्रॅकेट मी ओपन केला तर मला मिळणार minus 9i cap minus 8j cap plus 10k cap. So is equal to, आता सोड minus 2i cap minus 9i cap will be minus 11i cap, minus 3j cap minus 8j cap will be minus 11j cap, आणि plus k cap plus 10k cap will be plus 11k cap. आता सोड या तिन्ही टर्म्स मधनं जर मी minus 11 कॉमन काढला तर मला मिळणार i cap plus j cap minus k cap. So is equal to हा -11 इथे ॲज इट इज. आणि मला सांगा स्टोन इक्वेशन 1 वरनं आय कॅप प्लस जे कॅप मायनस के कॅप काय लिहिता येईल आपल्याला, तो येईल ए बी बार अपॉन 6. तर आता स्टोन या आय कॅप प्लस जे कॅप मायनस के कॅपसाठी मी या ठिकाणी लिहितोय ए बी बार अपॉन 6. सो आय विल गेट बी सी बार इज इक्वल टू -11 अपॉन 6 ए बी बार. म्हणजेच बी सी बार जो आहे इट इज द स्केलर मल्टिपल ऑफ ए बी बार. Therefore, आपल्याला असं लिहिता येईल की the vectors AB bar and BC bar are collinear.
आणि मला सांगा सोड या दोन वेक्टरमध्ये हा जो पॉईंट बी आहे तो कसा आहे, कॉमन आहे. म्हणजेच आता हे जे करस्पॉन्डिंग पॉईंट्स आहेत ते कसे असणार आहेत, ते कोलिनियर असणार आहेत. म्हणजेच पॉईंट्स ए बी सी आर कोलिनियर. नेक्स्ट सब क्वेश्चन आहे P in bracket 452, comma Q in bracket 324, comma R in bracket 580. सो आपल्याला शो करायचे की हे जे तीन पॉईंट्स आहेत ते कोलिनियर आहेत. आणि त्यासाठी आपण काय करूयात की आधी आपण फाइंड करूयात पी क्यू बार, नंतर आपण फाइंड करूयात क्यू आर बार, नंतर आपण शो करूयात की हे जे दोन वेक्टर्स आहेत हे कोलिनियर आहेत आणि त्यांच्यामध्ये हा जो पॉईंट क्यू आहे तो कॉमन आहे. म्हणजेच हे जे करस्पॉन्डिंग पॉईंट्स आहेत पी क्यू आणि आर हे असणार आहेत मग कोलिनियर पॉईंट्स. सो इन सोल्युशन let small p bar, small q bar, small r bar be the position vectors of the respective points. म्हणजेच p बार जो आहे तो पॉइंट p चा पोझिशन वेक्टर आहे, q बार जो आहे तो पॉइंट q चा पोझिशन वेक्टर आहे आणि r बार जो आहे तो आहे पॉइंट r चा पोझिशन वेक्टर. मला सांगा सोड या पॉइंट p वरनं p बार काय येईल, तो येईल 4i cap plus 5j cap plus 2k cap. So here it is. P bar is equal to 4i cap plus 5j cap plus 2k cap. Similarly, आपण लिहू शकतो की Q bar is equal to 3i cap plus 2j cap plus 4k cap आणि R bar जो आहे तो आपल्याला लिहिता येईल 5i cap plus 8j cap plus 0k cap. आता आपण स्टुडंट फाइंड करूयात PQ bar. सो आपल्याला माहिती आहे PQ bar जो आहे तो असतो Q bar minus P bar. So is equal to, सो हा आहे Q bar minus हा आहे स्टुडंट P bar. हा जो Q बार आहे तो मी ॲज इट इज लिहितोय, दॅट इज 3i cap plus 2j cap plus 4k cap. आणि हा ब्रॅकेट जर मी ओपन केला तर मला मिळणार -4i cap minus 5j cap minus 2k cap. So is equal to 3i cap minus 4i cap will be minus I cap plus 2j cap minus 5j cap will be minus 3j cap आणि plus 4k cap minus 2k cap will be plus 2k cap. And this is equation 1 and this is PQ bar. सो आता आपण फाइंड करूयात क्यू आर बार आणि क्यू आर बारला आपल्याला असं लिहिता येईल की आर बार मायनस क्यू बार. सो इज इक्वल टू हा आहे तुमचा आर बार मायनस हा आहे क्यू बार. सो इज इक्वल टू हा 5i कॅप प्लस 8j कॅप इथे ॲज इट इज आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार -3i कॅप मायनस 2j कॅप मायनस 4k कॅप. सो इज इक्वल टू, सो 5i कॅप मायनस 3i कॅप विल बी प्लस 2i कॅप plus 8j cap minus 2j cap will be plus 6j cap. हा -4k cap इथे as it is. आता सुन या तीन टर्म्स मधनं मी काय करतोय की मी -2 कॉमन काढतोय आणि जर मी -2 कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये मला मिळणार -i cap minus 3j cap plus 2k cap. सो हा -2 इथे as it is आणि मला सांगा इक्वेशन 1 वरनं या -i cap minus 3j cap plus 2k cap साठी आपल्याला पी क्यू बार लिहिता येईल, बरोबर आहे. आता ह्या ठिकाणी स्टुडंट हा जो क्यू आर बार आहे इट इज द स्केलर मल्टिपल ऑफ पी क्यू बार आणि ज्यावेळेस एक वेक्टर स्केलर मल्टिपल ऑफ अदर असतो त्यावेळेस ते जे दोन वेक्टर्स आहेत ते कसे असतात, कोलिनियर असतात. म्हणजे आता ह्या ठिकाणी आपण असं लिहू शकतो की दी वेक्टर्स पी क्यू बार अँड क्यू आर बार आर कोलिनियर आणि या दोन वेक्टर्समध्ये हा जो पॉईंट क्यू आहे तो कसा आहे, कॉमन आहे. म्हणजे आता हे जे करस्पॉन्डिंग पॉईंट्स आहेत पी क्यू आणि आर हे कसे असणार आहेत, कोलिनियर असणार आहेत. देअरफोर दी पॉईंट्स पी क्यू आर आर कोलिनियर. नेक्स्ट सब क्वेश्चन आहे ए इन ब्रॅकेट 2 1 1 कॉमा बी इन ब्रॅकेट 0 -1 4 अँड सी इन ब्रॅकेट 4 3 -2. स्टुडंट्स आपल्याला शो करायचे की हे जे तीन पॉईंट्स आहेत हे कोलिनियर आहेत. त्यासाठी आपण काय करूयात की आधी आपण फाइंड करूयात ए बी बार, नंतर आपण फाइंड करूयात बी सी बार, नंतर आपण शो करूयात की ए बी बार आणि बी सी बार हे कोलिनियर आहेत आणि त्यांच्यामध्ये हा जो पॉईंट बी आहे तो कॉमन आहे. म्हणजेच आता हे जे करस्पॉन्डिंग पॉईंट्स आहेत ए बी सी हे कसे असणार आहेत, मग ते कोलिनियर असणार आहेत. सो इन सोल्युशन लेट स्मॉल ए बार, स्मॉल बी बार, स्मॉल सी बार बी दी पोझिशन वेक्टर्स ऑफ द रिस्पेक्टिव्ह पॉईंट्स. म्हणजे हा जो ए बार आहे हा आहे पोझिशन वेक्टर ऑफ पॉईंट ए, बी बार आहे पोझिशन वेक्टर ऑफ पॉईंट बी आणि सी बार आहे पोझिशन वेक्टर ऑफ पॉईंट सी. मला सांगा या पॉईंट ए वरनं ए बार काय येईल, तो येईल 2i cap plus 1j cap plus 1k cap. So here it is, a bar is equal to 2i cap plus j cap plus k cap. Similarly मला सांगा पॉईंट बी वरनं
बी बार काय येईल तो येईल 0 आय कॅप मायनस 1 जे कॅप प्लस 4 के कॅप आणि सी बार जो आहे तो येईल 4 आय कॅप प्लस 3 जे कॅप मायनस 2 के कॅप. आता सो आपण फाइंड करूयात ए बी बार. सो आपल्याला माहिती आहे ए बी बार जो आहे तो असतो बी बार मायनस ए बार. सो इज इक्वल टू हा आहे बी बार मायनस हा आहे ए बार. सो हा बी बार इथे ॲज इट इज आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार मायनस 2 आय कॅप मायनस जे कॅप मायनस के कॅप. सो इज इक्वल टू हा मायनस 2 आय कॅप इथे ॲज इट इज minus j cap will be minus 2j cap plus 4k cap minus k cap will be plus 3k cap. This is equation 1 and this is AB bar. आता आपण फाइंड करूयात BC बार आणि BC बारला आपल्याला असं लिहिता येईल की C बार मायनस सो इज इक्वल टू हा आहे C बार मायनस हा आहे B बार. सो इज इक्वल टू सो हा C बार इथे ॲज इट इज आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार प्लस जे कॅप मायनस 4 के कॅप. सो इज इक्वल टू हा 4 आय कॅप इथे ॲज इट इज मला सांगा 3 जे कॅप प्लस जे कॅप विल बी प्लस 4 जे कॅप मायनस 2 के कॅप मायनस 4 के कॅप विल बी मायनस 6 के कॅप. आता या तीन टर्म्समधनं मी काय करतोय स्टुडंट की मी मायनस 2 कॉमन काढतोय आणि जर मी मायनस 2 कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये मला मिळणार मायनस 2 आय कॅप मायनस 2 जे कॅप प्लस 3 के कॅप. सो हा मायनस 2 इथे ॲज इट इज मला सांगा स्टुडंट इक्वेशन 1 वरनं आपण या मायनस 2 आय कॅप मायनस 2 जे कॅप प्लस 3 के कॅपसाठी ए बी बार असं लिहू शकतो ना. सो या ठिकाणी बी सी बार जो आहे तो आहे स्केलर मल्टिपल ऑफ ए बी बार आणि ज्यावेळेस एक वेक्टर दुसऱ्याचा स्केलर मल्टिपल असतो त्यावेळेस ते जे दोन वेक्टर्स आहेत ते कशी असतात कोलिनियर असतात. म्हणजेच आता ह्या ठिकाणी आपण असं लिहू शकतो की the vectors a b bar and b c bar are collinear आणि त्यांच्यामध्ये हा जो पॉइंट बी आहे स्टुडंट तो कसा आहे कॉमन आहे. म्हणजेच हे जे करस्पॉन्डिंग पॉइंट्स आहेत ए बी आणि सी हे कसे असणार तर आता कोलिनियर असणार आहेत. देअरफॉर the points a, b, c are collinear. Next sub question is p in bracket 5 minus 6 minus 2 q in bracket 1 2 4 r in bracket 3 minus 2 1. Students, here we have to show these 3 points are collinear. So for that first we will find pq bar, then we will find qr bar, and then we will show that pq bar is collinear with qr bar and they are having q as a common point. Therefore the corresponding points, that is point p, point q and point r, they will be collinear. So in solution, let p bar, q bar and r bar be the position vectors of the respective points. म्हणजेच p bar जो आहे तो आहे position vector of point p, q bar is the position vector of point q and r bar is the position vector of point r. So from point p we can write p bar as 5 I cap minus 6 j cap minus 2 k cap. Q bar will be 1 I cap plus 2 j cap plus 4 k cap and R bar will be 3 I cap minus 2 j cap plus 1 k cap. Now students, we will find PQ bar and we can write PQ bar as Q bar minus P bar. So here it is, this is Q bar minus this is P bar. I am writing this Q bar as it is, and if I open this bracket I'll get minus 5 I cap plus 6 j cap plus 2 k cap. So is equal to 1 I cap minus 5 I cap is minus 4 I cap plus 2 j cap plus 6 j cap will be plus 8 j cap plus 4 k cap plus 2 k cap will be plus 6 k cap. Now from these three terms we can take out minus 2 as common. So if I take out minus 2 as common in bracket I'll get plus 2 I cap minus 4 j cap minus 3 k cap, and this is equation 1 and this is PQ bar. Now students, we will find QR bar and QR bar is R bar minus Q bar. So is equal to this is R bar minus this is Q bar. I am writing this R bar as it is, and if I open this bracket I'll get minus 1 I cap minus 2 j cap minus 4 k cap. So is equal to 3 I cap minus 1 I cap is plus 2 I cap minus 2 j cap minus 2 j cap is minus 4 j cap plus 1 k cap minus 4 k cap will be
minus 3k cap, and this is equation 2, and this is QR bar. Now students, from equations 1 and 2 we can write PQ bar, this PQ bar is equal to this minus 2 here as it is, and for this 2I cap minus 4j cap minus 3k cap, from equation 2 we can write QR bar. It means that PQ bar is the scalar multiple of QR bar. And we know that when one vector is the scalar multiple of the other, then that two vectors are collinear. So we can write the vectors PQ bar and QR bar are collinear and they are having point Q as common. So we can write the points PQR are collinear. Okay students, next question आहे. If the vectors 2I cap minus qj cap plus 3k cap and 4I cap minus 5j cap plus 6k cap are collinear, then find the value of q. पासून या सम मध्ये त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की हे जे दोन वेक्टर्स आहेत हे कोलिनियर आहेत आणि त्यावरनं आपल्याला q ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेस दोन वेक्टर्स कोलिनियर असतात त्यांचे जे डायरेक्शन रेशोज असतात ते प्रोपोर्शनल असतात. म्हणजेच आपण असं लिहू शकतो की 2/4 is equal to minus q upon minus 5 is equal to 3/6 आणि त्यावरनं आपण q ची व्हॅल्यू फाइंड करू शकतो. म्हणजेच in solution आता आपण असं लिहू शकतो की since the given vectors are collinear, their direction ratios are proportional. So 2/4 is equal to minus q upon minus 5 is equal to 3/6. पासून 2/4 आणि 3/6 म्हणजेच 1/2 आणि या ठिकाणी हे मायनस साइन आणि हे मायनस साइन कॅन्सल होईल. म्हणजे आपल्याला लिहिता येईल की 1/2 is equal to q upon 5. आता सोडून हा जो 5 आहे तो इकडे वर जाईल. So I'll get q is equal to 5/2 and this is your final answer. Okay students, next question is A bar and B bar are non-collinear vectors if C bar is equal to x minus 2 A bar plus B bar and D bar is equal to 2x plus 1 A bar minus B bar are collinear, then find the value of x. पासून या सम मध्ये त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की A बार आणि B बार हे जे दोन वेक्टर्स आहेत हे आहेत नॉन कोलिनियर वेक्टर्स आणि C बार आणि D बार हे जे दोन वेक्टर्स आहेत हे आहेत कोलिनियर वेक्टर्स आणि यावरनं आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. सो या ठिकाणी त्यांनी आपल्याला दिलेलं आहे की C बार आणि D बार हे कोलिनियर वेक्टर्स आहेत. याचा अर्थ काय आहे की त्यांचे जे डायरेक्शन रेशोज आहेत ते कसे असले पाहिजे, ते प्रोपोर्शनल असले पाहिजे. म्हणजेच या ठिकाणी आपण असं लिहू शकतो की x-2/2x+1 is equal to 1/-1 आणि त्यावरनं आपल्याला x ची व्हॅल्यू फाइंड करता येईल. सो इन सोल्युशन, since the vectors C bar and D bar are collinear, direction ratios of C bar and D bar are proportional. म्हणजेच आपण असं लिहू शकतो की x-2/2x+1 is equal to 1/-1. सो आपल्याला माहिती आहे की 1/-1 is -1. आता सोड मी काय करतोय की या 2x+1 ने इकडे या -1 ला मल्टिप्लाय करतोय. सो वी कॅन राईट x-2 is equal to, so -1 into 2x is -2x, -1 into +1 is -1. आता सोड हा x इथे ॲज इट इज, हा -2x जर मी अलीकडे आणला तर तो +2x होईल इज इक्वल टू हा -2 जर मी पलीकडे नेला तर तो +2 होईल, हा -1. आता सोड x + 2x is 3x इज इक्वल टू 2 - 1 is 1. आता सोड हा जो 3 आहे तो इकडे खाली येईल. सो we can write x is equal to 1/3 and this is your final answer. Okay students, next question is if the points a in bracket 1 - 2 2 comma b in bracket 3 1 1 c in bracket -1 p3 are collinear, then find the value of p. पासून या सम मध्ये त्यांनी आपल्याला सांगितलंय की हे जे 3 पॉइंट्स आहेत ते कसे आहेत, ते कोलिनियर आहेत आणि त्यावरनं आपल्याला सोड p ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे.
सो आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पॉईंट्स कोलिनियर असतात त्यावेळेस त्यांना जॉईन करणारे जे वेक्टर्स असतात ते सुद्धा कोलिनियर असतात. म्हणजे आधी आपण फाइंड करूयात वेक्टर ए बी बार, नंतर आपण फाइंड करूयात वेक्टर बी सी बार, आणि ते जे दोन वेक्टर्स आहेत ते कसे असणार आहेत, कोलिनियर असणार आहेत. आणि ज्यावेळेस वेक्टर्स कोलिनियर असतात त्यांचे जे डायरेक्शन रेशोज असतात ते प्रपोर्शनल असतात, ते आपल्याला माहिती आहे. आणि त्यावरूनच आपण पी ची व्हॅल्यू फाइंड करू शकतो, बरोबर आहे. सो इन सोल्युशन, let small a bar, small b bar, small c bar be the position vectors of the points a, b, c respectively. So point A वरनं आपण a bar लिहू शकतो आणि तो असा असणार आहे I cap minus 2j cap plus 2k cap. B बार असणार आहे स्टुडंट 3i cap plus j cap plus k cap आणि C बार जो आहे तो असणार आहे minus I cap plus pj cap plus 3k cap. आता सुन या तीन पोझिशन वेक्टर्स वरनं आपण ए बी बार आणि बी सी बार फाइंड करूयात. सो फर्स्ट वी विल फाइंड ए बी बार. सो आपल्याला माहिती आहे ए बी बार जो आहे तो असतो बी बार मायनस ए बार. सो इज इक्वल टू हा आहे तुमचा बी बार मायनस हा आहे ए बार. सो इज इक्वल टू, सो हा जो बी बार आहे तो मी ॲज इट इज लिहितोय आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार मायनस आय कॅप प्लस 2j कॅप मायनस 2k कॅप. सो इज इक्वल टू, आता शून ह्या ठिकाणी 3i cap minus I cap will be 2i cap plus j cap plus 2j cap will be plus 3j cap plus 1k cap minus 2k cap will be minus k cap. So this is AB bar. आता आपण फाइंड करूया स्टुडंट BC bar. So BC bar is equal to C bar minus B bar. So is equal to, this is C bar minus this is B bar. So this C bar here as it is, and if I open this bracket I'll get minus 3i cap minus j cap minus k cap. So BC bar is equal to minus I cap minus 3i cap is minus 4i cap. स्टुडंट्स या दोन टर्म्स मधनं जर मी j कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये मला मिळणार p मायनस 1, ब्रॅकेटच्या बाहेर येईल j कॅप प्लस मला सांगा 3k कॅप मायनस k कॅप किती येईल, तो येईल प्लस 2k कॅप. सो दिस इज BC बार. नाउ स्टुडंट्स we know that the points A, B, C are collinear. So vectors AB bar and BC bar must also be collinear. And ज्यावेळेस दोन वेक्टर्स कोलिनियर असतात त्यांचे जे डायरेक्शन रेशोज असतात ते कसे असतात स्टुडंट, ते असतात प्रपोर्शनल. सो वी कॅन राईट 2 upon minus 4 is equal to 3 upon p minus 1 is equal to minus 1 upon 2. सो आता मी काय करतोय की हे दोन रेशोज घेतोय आणि ह्या ठिकाणी मी क्रॉस मल्टिप्लाय करतोय. सो आय गेट 2 into p is 2p, 2 into minus 1 is minus 2 is equal to minus 4 into 3 is minus 12. सो हा 2p इथे ॲज इट इज इक्वल टू, सो हा मायनस 2 जर मी पलीकडे नेला तर तो प्लस 2 होईल, हा मायनस 12. सो 2p इज इक्वल टू मला मिळणार मायनस 10. आता सो हा जो 2 आहे तो मी इकडे खाली आणणार. So we can write p is equal to minus 10 upon 2. So p is equal to, I'll get minus 5. So this is your final answer. Okay students, आता आपण पाहणार आहोत theorem 2 आणि theorem 2 असा आहे, let a bar and b bar be non-collinear vectors. A vector r bar is coplanar with a bar and b bar if and only if there exist unique scalars t1 and t2 such that r bar is equal to t1 a bar plus t2 b bar. पासून या ठिकाणी त्यांनी आपल्याला काय सांगितलंय की a बार आणि b बार असे दोन नॉन कोलिनियर वेक्टर्स आहेत. लक्षात ठेवा स्टुडंट, कुठलेही दोन वेक्टर्स ऑलवेज एकाच प्लेन मध्ये असतात. म्हणजे a बार आणि b बार हे जे दोन वेक्टर्स आहेत ते आता असणार आहेत एकाच प्लेन मध्ये, बरोबर आहे. आता ह्या ठिकाणी आपण आणखीन एक वेक्टर घेतोय r बार. हा जो r बार आहे तो या a बार आणि b बारच्या प्लेनमध्ये कधी असेल, ज्यावेळेस तो ही कंडिशन सॅटिस्फाय करेल. म्हणजे ह्या ठिकाणी आपण दोन स्केलर्स घेतलेत t1 आणि t2. मला सांगा हे जे स्केलर्स आहेत ते कसे आहेत, युनिक आहेत. आणि या ठिकाणी आपण a बारला t1 ने मल्टिप्लाय करतोय, b बारला आपण t2 ने मल्टिप्लाय करतोय आणि त्यांचा आपण सम घेतोय. म्हणजेच ह्या ठिकाणी आपण घेतोय लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a बार आणि b बार. अँड ह्या ठिकाणी आपण r बारला एक्सप्रेस केलंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a बार अँड b बार. जर आपण असं करू शकलो तरच r बार जो आहे तो a बार आणि b बार यांच्या प्लेनमध्ये असणार आहे.
ओके, तर हेच आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आपण काय करूयात की आपण असं कन्सिडर करूयात की ए बार, बी बार आणि आर बार एकाच प्लेनमध्ये आहेत आणि आपण काय करूयात की आर बारला ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ए बार अँड बी बार एक्सप्रेस करूयात. ओके, फर्स्ट वन त्यासाठी इन प्रूफ आधी आपण ही डायग्रॅम ड्रॉ करूयात. या डायग्रॅममध्ये काय काय आहे ते आधी मी तुम्हाला सांगतो. पासून या ठिकाणी ओ ए बार हा एक वेक्टर आहे आणि ओ ए बार म्हणजेच आहे ए बार. इथे आहे स्टुडंट ओ बी बार आणि ओ बी बार म्हणजेच आहे बी बार. या ठिकाणी स्टुडंट हे दोन वेक्टर्स आपण घेतलेले आहेत, हे नॉन कोलिनियर आहेत. आणि लक्षात ठेवा स्टुडंट, दोन वेक्टर्स ऑलवेज एकाच प्लेनमध्ये असतात आणि सध्या हे जे वेक्टर्स आहेत ते आहेत इन द प्लेन ऑफ द स्क्रीन. या स्क्रीनच्या प्लेनमध्ये हे दोन्ही वेक्टर्स आहेत, बरोबर आहे. आता सोडून आपण आणखीन एक वेक्टर घेतोय ओ आर बार म्हणजेच आर बार. आता सोडून आपण असं कन्सिडर करणार आहोत की ए बार, बी बार आणि आर बार एकाच प्लेनमध्ये आहेत आणि जर हे तिन्ही वेक्टर्स एकाच प्लेनमध्ये असतील तर आपण आर बारला ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ए बार आणि बी बार एक्सप्रेस करू शकू, बरोबर आहे. आणि तेच आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की आपल्याला एक्सप्रेस करायचं आहे आर बारला ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ए बार अँड बी बार. ओके, सो इन प्रूफ सपोज ए बार, बी बार अँड आर बार आर कोप्लेनर, बरोबर आहे. हे तिन्ही वेक्टर्स आपण कसे कन्सिडर केलेत की ते कोप्लेनर आहेत. नाव A bar is equal to OA bar, comma B bar is equal to OB bar and R bar is equal to OR bar are in the same plane where O is the origin. ते आपण कन्सिडर केलेलंच आहे, बरोबर आहे. आता मी सुन या डायग्राम मध्ये आणखीन काही पॉईंट्स घेतोय. पासून या ठिकाणी मी एक पॉईंट घेतोय पॉईंट Q जो आहे A बार वर. इथे मी घेतोय पॉईंट S आणि हा आहे B बार वर. Such that OQRS is a parallelogram. So take the points Q and S on the lines containing the vectors A bar and B bar respectively such that OQRS is a parallelogram. आता सुन या डायग्राम मध्ये OQ बार आणि हा A बार हे एकाच लाईनवर लाय करतायत, म्हणजे हे जे दोन वेक्टर्स आहेत हे आहेत कोलिनियर. आणि या ठिकाणी OS बार आणि B बार हे सुद्धा एकाच लाईनवर आहेत, म्हणजे हे दोन वेक्टर्स सुद्धा कसे आहेत, कोलिनियर आहेत. म्हणजेच नाव the vectors OQ bar and A bar are collinear and similarly the vectors OS bar and B bar are collinear. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ज्यावेळेस दोन वेक्टर्स कोलिनियर असतात, वन वेक्टर इज द स्केलर मल्टिपल ऑफ द अदर असतो, हे आपल्याला माहिती आहे. तर आता आपण काय करूयात स्टुडंट की दोन स्केलर्स घेऊयात. देअर एक्झिस्ट स्केलर्स T1 and T2 such that OQ bar is equal to T1 A bar, OQ bar is the scalar multiple of A bar and OS bar is equal to T2 B bar. म्हणजेच OS bar जो आहे it is a scalar multiple of B bar. म्हणजे एक वेक्टर जो आहे it is the scalar multiple of the other. असं आपण ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे, बरोबर आहे. आता now by the parallelogram law of addition of vectors we can write OR bar is equal to OQ bar plus OS bar, बरोबर आहे. OR bar is equal to OQ bar plus OS bar हे आपल्याला माहिती आहे, हे आपण 11th स्टँडर्ड मध्ये शिकलेलो आहोत. सो OR bar म्हणजेच R bar is equal to OQ bar जो आहे तो आहे T1 A bar, बरोबर आहे, प्लस OS bar जो आहे तो आहे T2 B bar. म्हणजे आता ह्या ठिकाणी आपण R bar ला एक्सप्रेस केलंय as a linear combination of A bar and B bar. So here it is. Thus, R bar can be expressed as a linear combination of A bar and B bar. पासून आधी आपण कन्सिडर केलं होतं की A bar, B bar आणि R bar कशी आहेत, कोप्लेनर आहेत. आणि जर तीन वेक्टर्स कोप्लेनर असतील तर एका वेक्टरला आपण एक्सप्रेस करू शकतो ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ अदर टू. म्हणजे ह्या ठिकाणी आपण R बारला एक्सप्रेस केले ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ A बार अँड B बार. म्हणजेच हे तिन्ही वेक्टर्स जे आहेत ते कसे आहेत, कोप्लेनर आहेत. आता सुन या थिअरम वरनं आपण एक कन्क्लुजन काढूयात. पासून या ठिकाणी हा R बार जर मी या साईडला आणला तर तो मायनस R बार होईल. म्हणजे आपण लिहू शकतो की T1 A bar plus T2 B bar minus R bar is equal to 0. सो या ठिकाणी T1 आणि T2 हे काय आहेत, स्केलर आहेत. आणि ह्या ठिकाणी थर्ड स्केलर जो आहे त्याची व्हॅल्यू आहे -1. म्हणजे ह्या ठिकाणी स्टुडंट A बार, B बार आणि R बार
यांचा आपण घेतो आहोत लिनियर कॉम्बिनेशन, आणि हे जे लिनियर कॉम्बिनेशन आहे स्टुडंट ते आपल्याला मिळालंय 0. आणि या डायग्राम मध्ये आपण कन्सिडर केलं होतं की ए बार, बी बार आणि आर बार हे कोप्लेनर आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जर 3 वेक्टरचं लिनियर कॉम्बिनेशन 0 येत असेल तर ते जे 3 वेक्टर्स आहेत ते कसे असतात, कोप्लेनर असतात. सो here we can write the conclusion: if linear combination of 3 vectors is 0, then that 3 vectors are coplanar. Okay students, next question आहे, check whether the vector 4i cap plus 13j cap minus 18k cap is a linear combination of vectors I cap minus 2j cap plus 3k cap and 2i cap plus 3j cap minus 4k cap. सो आपल्याला चेक करायचे की हा जो वेक्टर आहे तो या दोघांचं लिनियर कॉम्बिनेशन आहे की नाही. सो इन सोल्युशन आपण काय करूयात, या वेक्टरला डिनोट करूयात ए बारने, या वेक्टरला डिनोट करूयात बी बारने आणि या वेक्टरला डिनोट करूयात सी बारने. सो लेट ए बार इज इक्वल टू, बी बार इज इक्वल टू अँड सी बार इज इक्वल टू. नाउ स्टुडंट, लेट इफ पॉसिबल a bar is equal to x b bar plus y c bar where x and y are the scalars. म्हणजे जर आपल्याला x आणि y च्या युनिक व्हॅल्यूज मिळाल्या तरच आपल्याला a बारला एक्सप्रेस करता येईल ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ b बार अँड c बार. म्हणजे आता आपल्याला फाइंड करायच्या द व्हॅल्यूज ऑफ x अँड y. सो फॉर दॅट वी विल पुट a बार, b बार अँड c बार हिअर. सो हिअर इट इज a बार इज इक्वल टू हा x हा आहे b बार प्लस हा y हा आहे c बार. आता मी काय करतोय स्टुडंट की या x ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करतोय. सो आय विल गेट एक्स आय कॅप मायनस 2xj कॅप प्लस 3xk कॅप. या y ने आतमध्ये मल्टिप्लाय करतोय. सो आय विल गेट प्लस 2y कॅप प्लस 3yj कॅप मायनस 4yk कॅप. सो हा वेक्टर इथे ॲज इट इज इक्वल टू, आता सोड या ठिकाणी मी काय करणार की आय कॅपच्या टर्म्स मधनं आय कॅप कॉमन काढणार, जे कॅपच्या टर्म्स मधनं मी जे कॅप कॉमन काढणार आणि के कॅपच्या टर्म्स मधनं मी के कॅप कॉमन काढणार. सो आय विल गेट एक्स प्लस 2y आय कॅप प्लस मायनस 2x प्लस 3y जे कॅप प्लस 3x मायनस 4y के कॅप. आता सोड हा वेक्टर आणि हा वेक्टर हे दोन्ही वेक्टर्स कसे आहेत, इक्वल आहेत. म्हणजेच त्यांचे जे कॉम्पोनेंट्स आहेत आय कॅप, जे कॅप आणि के कॅपचे ते कसे असले पाहिजे सोड, इक्वल असले पाहिजे. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला मिळणार एक्स प्लस 2y इज इक्वल टू 4 मायनस 2x प्लस 3y इज इक्वल टू 13 and 3x minus 4y is equal to minus 18. So, by equality of vectors, we can write x plus 2y is equal to 4, this is equation 1, minus 2x plus 3y is equal to 13, this is equation 2, and 3x minus 4y is equal to minus 18, this is equation 3. आता सोड या इक्वेशन्स वरनं आपल्याला x आणि y यांच्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत. सो आपण काय करूयात स्टुडंट की हे दोन इक्वेशन्स जे आहेत ते सायमल्टेनियसली सॉल्व्ह करूयात आणि x आणि y च्या व्हॅल्यूज काढूयात. आणि त्या ज्या व्हॅल्यूज आहेत x आणि y च्या त्या आपण पुट करूयात इक्वेशन 3 मध्ये आणि LHS इज इक्वल टू RHS येतंय की नाही ते आपण पाहूयात. म्हणजेच ज्या व्हॅल्यूज आपल्याला मिळाल्यात x आणि y च्या त्या कशा असणार आहेत, मग युनिक असणार आहेत. आता मला सांगा, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 ला सायमल्टेनियसली सॉल्व्ह करण्यासाठी मला काय करावं लागेल, मला आधी x ला इलिमिनेट करावं लागेल, y ची व्हॅल्यू काढावं लागेल, नंतर ती जी y ची व्हॅल्यू आहे ती इक्वेशन 1 मध्ये पुट करून मला x ची व्हॅल्यू काढावं लागेल. सो x ला इलिमिनेट करण्यासाठी मी काय करणार, इक्वेशन 1 ला 2 ने मल्टिप्लाय करणार आणि त्यामध्ये इक्वेशन 2 ला ऍड करणार. म्हणजे आता मी ह्या ठिकाणी परफॉर्म करणार 2 इंटू इक्वेशन 1 प्लस इक्वेशन 2 पासून या इक्वेशन 1 ला जर मी 2 ने मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार 2x प्लस 4y इज इक्वल टू 8. दिस इज इक्वेशन 2. आता हे जे इक्वेशन 2 आहे ते मी या इक्वेशन मध्ये ऍड करतोय. सो हा प्लस 2x आणि हा मायनस 2x कॅन्सल होईल. 4y प्लस 3y मला मिळणार 7y इज इक्वल टू 8 प्लस 13 जो आहे तो येईल 21. आता हा जो 7 आहे तो इकडे खाली येईल म्हणजे मला मिळणार y इज इक्वल टू 3. आता ही जी व्हॅल्यू आहे y ची ती आपण पुट करूयात इक्वेशन 1 मध्ये. सो सबस्टिट्यूटिंग y इज इक्वल टू 3 इन इक्वेशन 1, आय विल गेट x प्लस 2 into bracket 3 is equal to 4. So, I'll get x is equal to minus 2. बरोबर आहे. हा 6 जर मी पलीकडे नेला तर तो minus 6 होईल आणि 4 minus 6 जो आहे तो येईल minus 2. म्हणजे ही मिळाली मला x ची व्हॅल्यू. आता या ज्या व्हॅल्यूज आहेत x आणि y च्या
ते आपण पुट करूयात इक्वेशन 3 मध्ये आणि इक्वेशन 3 सॅटिस्फाय होतंय की नाही ते आपण पाहूयात. म्हणजेच मला LHS इज इक्वल टू RHS मिळतंय की नाही ते आपण पाहूयात. सो ह्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्यात आपण पुट करूयात LHS मध्ये ऑफ इक्वेशन 3. So substituting x is equal to -2, y is equal to 3 in equation 3. So LHS is equal to 3 into -2 minus 4 into bracket 3. इथे सोडून -6 -12 आणि -6 -12 is -18 and -18 is the RHS. म्हणजेच या ज्या व्हॅल्यूज आहेत x आणि y च्या या व्हॅल्यूजने हे जे इक्वेशन 3 आहे ते सॅटिस्फाय केलेलं आहे. म्हणजे या ज्या व्हॅल्यूज आहेत x आणि y च्या या युनिक आहेत आणि ह्या फायनल व्हॅल्यूज आहेत. सो x इज इक्वल टू -2 अँड y इज इक्वल टू 3. आता या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण पुट करूयात या इक्वेशन मध्ये आणि a बारला एक्सप्रेस करूयात ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ b बार अँड c बार. सो a बार इज इक्वल टू -2b बार प्लस 3c बार. Therefore a bar is the linear combination of b bar and c bar. Okay students, next question is express the vector a bar is equal to 9i cap plus j cap plus 2k cap as a linear combination of the vectors q bar is equal to -i cap minus j cap plus 2k cap and r bar is equal to 3i cap plus j cap minus 2k cap. पासून या सम मध्ये आपल्याला काय करायचंय की आपल्याला या a बारला एक्सप्रेस करायचंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ q बार अँड r बार. सो इन सोल्युशन let a bar is equal to x q bar plus y r bar where x and y are the scalars. म्हणजे आता ह्या ठिकाणी आपण काय केलंय की a बारला एक्सप्रेस केलंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ q बार अँड r बार. पण हे कधी शक्य होईल ज्यावेळेस आपल्याला x आणि y च्या युनिक व्हॅल्यूज मिळतील त्यावेळेस. आता या व्हॅल्यूज काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की या ठिकाणी a बार q बार आणि r बार हे जे वेक्टर्स आहेत ते आपल्याला पुट करावं लागतील. सो हा आहे तुमचा a बार इज इक्वल टू हा x इथे ॲज इट इज हा आहे q बार प्लस हा y इथे ॲज इट इज हा आहे r बार. सो आता मी काय करतोय की या x ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करतोय. सो I'll get -xi cap minus xj cap plus 2xk cap. या प्लस y ने जर मी आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार प्लस 3yi cap प्लस yj cap minus 2yk cap. सो हा वेक्टर इथे ॲज इट इज इक्वल टू आता सोडून या ठिकाणी मी काय करणार की i च्या टर्म्स मधनं i कॉमन काढणार, j च्या टर्म्स मधनं j कॉमन काढणार आणि k च्या टर्म्स मधनं मी k कॉमन काढणार. सो जर मी i कॉमन काढला तर मला मिळणार -x प्लस 3yi कॅप प्लस जर मी j कॉमन काढला तर मला मिळणार -x प्लस yj कॅप प्लस जर मी k कॅप कॉमन काढला तर मला मिळणार 2x मायनस yk कॅप. आता सोडून हा वेक्टर आणि हा वेक्टर हे दोन्ही वेक्टर्स कसे आहेत इक्वल आहेत आणि ज्यावेळेस दोन वेक्टर्स इक्वल असतात दी कॉम्पोनेंट्स ऑफ i कॅप j कॅप अँड k कॅप दे आर ऑल्सो इक्वल. म्हणजे आपल्याला इक्वेशन्स मिळणार -x प्लस 3y इज इक्वल टू 9 -x प्लस y इज इक्वल टू 1 अँड 2x मायनस y इज इक्वल टू 2. सो बाय इक्वालिटी ऑफ वेक्टर्स वी कॅन राईट -x plus 3y is equal to 9. This is equation 1. -x plus y is equal to 1. This is equation 2. And 2x minus y is equal to 2. This is equation 3. आता सोडून या तीन इक्वेशन्स वरनं आपल्याला x आणि y यांच्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत. तर मी काय करणार स्टुडंट की आधी मी या दोन इक्वेशन्स वरनं x आणि y च्या व्हॅल्यूज फाइंड करणार आणि त्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या मी पुट करणार इक्वेशन 3 मध्ये आणि इक्वेशन 3 जे आहे ते सॅटिस्फाई होतंय की नाही ते मी पाहणार. जर ते सॅटिस्फाई झालं तर ज्या व्हॅल्यूज आपण फाइंड केल्यात x आणि y च्या त्या कशा असणार आहेत मग त्या युनिक असणार आहेत. सो आता या दोन इक्वेशन्स वरनं x आणि y च्या व्हॅल्यूज फाइंड करण्यासाठी मी आधी x ला इलिमिनेट करणार आणि ते करण्यासाठी मी स्टुडंट हे ऑपरेशन परफॉर्म करणार. म्हणजे मी इक्वेशन 1 मधनं इक्वेशन 2 ला सबट्रॅक्ट करणार. सो दिस इज इक्वेशन 1, दिस इज इक्वेशन 2. आपल्याला स्टुडंट सबट्रॅक्शन ऑपरेशन करायचंय म्हणजे आपल्याला साइन्स चेंज करावं लागतील. इथे येईल प्लस, इथे येईल मायनस, इथे येईल मायनस. मला सांगा स्टुडंट हा -x आणि आता हा +x काय होईल कॅन्सल होईल. 3y minus y is 2y is equal to 9 minus 1 is 8. सो यावरनं मला मिळणार y is equal to 4.
आता सोड ही जी व्हॅल्यू आहे y ची ती आपण पुट करूयात इक्वेशन 1 मध्ये आणि x ची व्हॅल्यू काढूयात. सो सबस्टिट्यूटिंग y is equal to 4 in equation 1. So I'll get minus x plus 3 into bracket 4 is equal to 9. आता सोड या ठिकाणी 3 into 4 is 12. हा मायनस एक्स जर मी पलीकडे नेला तर तो प्लस एक्स होईल आणि हा 9 जर मी अलीकडे आणला तर तो मायनस 9 होईल. म्हणजे आपण लिहू शकतो की x is equal to 12 minus 9 is 3. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ x. म्हणजे आपल्याला आता x आणि y दोघांच्याही व्हॅल्यूज मिळाल्यात. आता या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण पुट करूयात इक्वेशन 3 मध्ये आणि इक्वेशन 3 जे आहे ते सॅटिस्फाय होतंय की नाही ते पाहूयात. सो सबस्टिट्यूटिंग x is equal to 3, y is equal to 4 in equation 3. LHS is equal to 2 into bracket 3 minus 4. मला सांगा सोड 2 into 3 किती येईल? 6. 6 minus 4 is 2 and 2 is the RHS. म्हणजेच इक्वेशन 3 जे आहे ते सॅटिस्फाय झाले. म्हणजे या ज्या व्हॅल्यूज आहेत या युनिक आहेत आणि ह्या फायनल व्हॅल्यूज आहेत. सो x is equal to 3 and y is equal to 4. These are the final values of x and y. आता या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण पुट करूयात या इक्वेशन मध्ये आणि आपण a बारला एक्सप्रेस करूयात ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ q बार अँड r बार. सो a बार is equal to 3q bar plus 4r bar. So a bar is the linear combination of q bar and r bar. Okay students, next question is, if a bar is equal to I cap plus j cap minus 2k cap, comma, b bar is equal to 2I cap minus j cap plus k cap and c bar is equal to 3I cap minus k cap, then find the scalars m and n such that c bar is equal to ma bar plus nb bar. पासून या सम मध्ये त्यांनी काय केलंय की c बारला एक्सप्रेस केलंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a बार अँड b बार आणि या ठिकाणी m आणि n जे आहेत ते स्केलर्स आहेत आणि या स्केलर्सच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपल्याला फाइंड करायच्या आहेत. ओके, सो इन सोल्युशन गिवन c bar is equal to ma bar plus nb bar where m and n are the scalars आणि हे जे स्केलर्स आहेत यांच्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड करायच्या आहेत आणि त्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या कशा असल्या पाहिजे? त्या युनिक असल्या पाहिजे. तर त्या व्हॅल्यूज फाइंड करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला c बार, a बार आणि b बार हे जे वेक्टर्स आहेत ते पुट करावं लागतील. सो दिस इज युअर c बार इज इक्वल टू हा m इथे ॲज इट इज, हा आहे a बार प्लस हा n इथे ॲज इट इज आणि हा आहे b बार. आता मी काय करतोय स्टुडंट की या m ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करतोय. सो आय गेट mi कॅप प्लस mj कॅप मायनस 2mk कॅप. या प्लस n ने जर मी आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार प्लस 2ni कॅप मायनस nj कॅप प्लस nk कॅप. सो हा वेक्टर इथे ॲज इट इज इक्वल टू, आता या ठिकाणी मी काय करणार स्टुडंट की आय कॅपच्या टर्म्स मधनं आय कॅप कॉमन काढणार, जे कॅपच्या टर्म्स मधनं जे कॅप कॉमन काढणार आणि के कॅपच्या टर्म्स मधनं मी के कॅप कॉमन काढणार. सो आय गेट m प्लस 2ni कॅप प्लस m मायनस nj कॅप प्लस मायनस 2m प्लस nk कॅप. आता सोड हा वेक्टर आणि हा वेक्टर हे दोन्ही वेक्टर्स कसे आहेत? इक्वल आहेत आणि ज्यावेळेस दोन वेक्टर्स इक्वल असतात त्यांचे जे आय कॅप, जे कॅप आणि के कॅपचे कॉम्पोनंट असतात ते इक्वल असतात. बरोबर आहे. म्हणजे आपल्याला मिळणार m प्लस 2n इज इक्वल टू 3, m minus n is equal to 0 and minus 2m plus n is equal to minus 1. So, by equality of vectors, we can write m plus 2n is equal to 3. This is equation 1. m minus n is equal to 0. This is equation 2. And minus 2m plus n is equal to minus 1. This is equation 3. आता सोड या तीन इक्वेशन्स वरनं आपल्याला m आणि n यांच्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत. तर आपण काय करूयात की इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 सायमल्टेनियसली सॉल्व्ह करूयात आणि m आणि n च्या व्हॅल्यूज काढूयात आणि त्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण पुट करूयात इक्वेशन 3 मध्ये आणि इक्वेशन 3 जे आहे ते सॅटिस्फाय होते की नाही ते आपण पाहूयात. सो मी आता ऑपरेशन परफॉर्म करणार इक्वेशन 1 मायनस इक्वेशन 2. सो दिस इज इक्वेशन 1, दिस इज इक्वेशन 2. आपल्याला सबट्रॅक्शन ऑपरेशन करायचं आहे म्हणजे आपल्याला साइन्स चेंज करावं लागतील. इथे येईल मायनस, इथे येईल प्लस, इथे येईल मायनस. आता सोड हा प्लस m आणि हा मायनस m कॅन्सल होईल. सो 2n प्लस n विल बी 3n इज इक्वल टू 3 मायनस 0 इज 3. सो यावरनं n ची जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला मिळणार 1
आता ही जी व्हॅल्यू आहे n इज इक्वल टू 1 ती आपण पुट करूयात इक्वेशन 1 मध्ये आणि आपण m ची व्हॅल्यू काढूयात. सो सबस्टिट्यूटिंग n इज इक्वल टू 1 in equation 1 we get m plus 2 in bracket 1 is equal to 3. So 2 into 1 is 2. हा 2 जर मी पलीकडे नेला तर तो minus 2 होईल. So I'll get m is equal to 3 minus 2 is 1. तर ही आहे m ची व्हॅल्यू. म्हणजे आता आपल्याकडे m ची व्हॅल्यू आहे, n ची व्हॅल्यू आहे. आता या दोन्ही व्हॅल्यूज आपण पुट करूयात इक्वेशन 3 मध्ये आणि इक्वेशन 3 जे आहे ते सॅटिस्फाय होतंय की नाही ते आपण पाहूयात. सो सबस्टिट्यूटिंग m is equal to 1, n is equal to 1 in equation 3. So LHS is equal to minus 2 into bracket 1 plus 1. So minus 2 into bracket 1 is minus 2, minus 2 plus 1 is minus 1 and minus 1 is the RHS. म्हणजेच इक्वेशन 3 जे आहे ते सॅटिस्फाय झाले. So these are the final values of m and n. So m is equal to 1 and n is equal to 1. This is your final answer. Okay students, आता आपण पाहूयात theorem 3. If a bar, b bar, c bar are three non-coplanar vectors in space, no two of which are collinear, then any vector r bar in space can be uniquely expressed as a linear combination of a bar, b bar and c bar. म्हणजे स्टुडंट a bar, b bar आणि c bar हे जे तीन वेक्टर्स आहेत हे कशी आहेत, नॉन कोप्लेनर आहेत. म्हणजे ते डिफरंट प्लेन मध्ये आहेत आणि त्यापैकी कुठलेही दोन कोलिनियर नाहीयेत. बरोबर आहे. आता स्टुडंट कुठलाही वेक्टर तुम्ही घ्या इन स्पेस, त्या वेक्टरला आपण ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a bar, b bar, c bar एक्सप्रेस करू शकतो. हेच आपल्याला ह्या ठिकाणी प्रूव्ह करायचंय. सो इन प्रूफ, आता सोड या ठिकाणी मी एक डायग्राम ड्रॉ केली आहे. या डायग्राम मध्ये काय काय आहे ते आधी आपण पाहूयात. पासून या ठिकाणी मी एक पॉईंट घेतलाय, इट इज एनी पॉईंट ओ इन दी स्पेस आणि या पॉईंट ओ पासनं मी वेक्टर ड्रॉ केलेत ओ ए बार विच इज इक्वल टू ए बार, हिअर इट इज ओ बी बार विच इज इक्वल टू बी बार, हिअर इट इज ओ सी बार विच इज इक्वल टू सी बार. मला सांगा स्टुडंट ए बार, बी बार आणि सी बार हे जे वेक्टर्स मी ड्रॉ केलेत हे कसे आहेत, नॉन कोप्लेनर आहेत आणि त्यापैकी कुठलेही दोन कोलिनियर नाहीयेत. बरोबर आहे. आता सो मी काय करतोय, या पॉईंट ओ पासनं आणखीन एक वेक्टर ड्रॉ करतोय ओ पी बार विच इज इक्वल टू आर बार. सो आर बार इज एनी वेक्टर इन दी स्पेस. आता या आर बारला आपल्याला एक्सप्रेस करायचंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ए बार, बी बार अँड सी बार. सो त्यासाठी मी काय करतोय की या पॉईंट पी पासनं मी डिफरंट प्लेन्स ड्रॉ करतोय. फर्स्ट वन, ह्या ठिकाणी मी एक प्लेन ड्रॉ करतोय. हा जो प्लेन आहे तो या प्लेन ए ओ बी ला कसा आहे स्टुडंट, पॅरलल आहे. बरोबर आहे. या ठिकाणी मी स्टुडंट हा एक प्लेन ड्रॉ करतोय आणि हा जो प्लेन आहे तो या प्लेन बी ओ सी ला कसा आहे, पॅरलल आहे. गेटिंग. आणि या ठिकाणी मी हा एक प्लेन ड्रॉ करतोय. हा जो प्लेन आहे तो स्टुडंट या प्लेन सी ओ ए ला कसा आहे, पॅरलल आहे. आणि असे डिफरंट प्लेन्स ड्रॉ केल्यामुळे फ्रॉम पॉईंट पी या ठिकाणी जी फिगर तयार झाली आहे स्टुडंट ती आहे पॅरलेलोपिपेड. म्हणजे या ठिकाणी काय फॉर्म झाला आहे स्टुडंट, एक पॅरलेलोपिपेड फॉर्म झालेला आहे. आणि या पॅरलेलोपिपेडचा हा जो ओ पी बार आहे किंवा हा जो आर बार आहे इट इज वन ऑफ दी डायगोनल. आता सुन याच सगळ्या गोष्टी आपण ह्या ठिकाणी लिहून घेऊयात. या सगळ्या लाईन्समध्ये मी हेच एक्सप्लेनेशन लिहून काढलेलं आहे. आता सोड मला सांगा, या ठिकाणी हा ओ आर बार आणि हा ए बार हे कसे आहेत स्टुडंट, कोलिनियर आहेत. बरोबर आहे. या ठिकाणी स्टुडंट हा ओ एल बार आणि हा बी बार कसे आहेत, कोलिनियर आहेत. इथे हा ओ एन बार आणि स्टुडंट हा सी बार कसे आहेत स्टुडंट, कोलिनियर आहेत. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ज्यावेळेस दोन वेक्टर्स कोलिनियर असतात, वन वेक्टर इज द स्केलर मल्टिपल ऑफ दी अदर. तर आपण काय करूया स्टुडंट, ह्या ठिकाणी स्केलर्स घेऊयात एक्स, वाय आणि झेड. म्हणजेच आता या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल की नाव ओ आर बार अँड ओ ए बार आर कोलिनियर. There exists a scalar x such that OR bar is equal to x times OA bar. So is equal to x times. मला सांगा OA bar म्हणजेच काय स्टुडंट, A bar. म्हणजे आपल्याला या ठिकाणी इक्वेशन मिळालंय OR bar is equal to XA bar. म्हणजेच OR bar जो आहे it is the scalar multiple of A bar. म्हणजेच हा जो OR bar आहे it is the scalar multiple of this whole A bar. ओके. आता स्टुडंट सिमिलरली या ठिकाणी आपण लिहू शकतो की
ओ एल बार इज इक्वल टू वाय ओ बी बार. हा जो ओ एल बार आहे इट इज वाय इंटू ओ बी बार, बरोबर आहे. वेअर वाय इज दी स्केलर. आणि मग सांगा ओ बी बार म्हणजेच काय स्टुडंट बी बार. म्हणजे या ठिकाणी आपल्याला इक्वेशन मिळालंय ओ एल बार इज इक्वल टू वाय इंटू बी बार. म्हणजेच ओ एल बार जो आहे इट इज द स्केलर मल्टिपल ऑफ बी बार. सिमिलरली ओ एन बार इज इक्वल टू झेड ओ सी बार. हा जो ओ एन बार आहे इज इक्वल टू झेड इंटू ओ सी बार. आणि मग सांगा ओ सी बार म्हणजेच काय स्टुडंट सी बार. तर या ओ सी बारच्या जागी आपण सी बार असं लिहू शकतो. म्हणजेच ओ एन बार जो आहे इट इज अ स्केलर मल्टिपल ऑफ सी बार, बरोबर आहे. म्हणजे आता स्टुडंट हे जे इक्वेशन्स आहेत हे आपल्याला महत्वाचे आहेत. दॅट इज ओ आर बार इज इक्वल टू एक्स ए बार, ओ एल बार इज इक्वल टू वाय बी बार अँड ओ एन बार इज इक्वल टू झेड सी बार. वेअर एक्स वाय आणि झेड हे जे आहेत हे स्केलर्स आहेत, बरोबर आहे. नाव फ्रॉम ट्रायंगल ओ आर क्यू, फ्रॉम ट्रायंगल ओ आर क्यू. आता सोड या ट्रायंगलला जर मी ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ॲडिशन अप्लाय केला तर मी लिहू शकतो की ओ क्यू बार इज इक्वल टू ओ आर बार प्लस आर क्यू बार. सो हिअर इट इज ओ क्यू बार इज इक्वल टू ओ आर बार प्लस आर क्यू बार. सोड ओ आर बार मी ॲज इट इज लिहितोय प्लस मला सांगा स्टुडंट आर क्यू बार म्हणजेच काय येईल ओ एल बार येईल. कारण आपल्याला माहिती आहे स्टुडंट की अपोजिट एजेस इन पॅरलेलोपिपेड आर इक्वल. म्हणजेच या आर क्यू बार साठी आपण ओ एल बार असं लिहू शकतो. तर पासून या आर क्यू बार साठी या ठिकाणी मी लिहितोय ओ एल बार. सो ओ क्यू बार इज इक्वल टू मला सांगा स्टुडंट ओ आर बार आपण काय काढला होता तो आपण काढला होता एक्स ए बार. सो हिअर इट इज एक्स ए बार प्लस ओ एल बार जो आहे तो आपण लिहिलाय वाय बी बार. सो हिअर इट इज फॉर दिस ओ एल बार आय एम रायटिंग वाय बी बार. सो दिस इज इक्वेशन 1 आणि या इक्वेशन 1 मध्ये आपल्याला ओ क्यू बार साठी एक्सप्रेशन मिळालेलं आहे. नाव फ्रॉम ट्रायंगल ओ पी क्यू, हिअर इट इज ट्रायंगल ओ पी क्यू. आता सोड या ट्रायंगलला जर परत मी ट्रायंगल लॉ ऑफ वेक्टर ॲडिशन अप्लाय केला तर आपण लिहू शकतो की ओ पी बार इज इक्वल टू ओ क्यू बार प्लस क्यू पी बार, बरोबर आहे. सो हिअर इट इज ओ पी बार इज इक्वल टू ओ क्यू बार प्लस क्यू पी बार इज इक्वल टू हा ओ क्यू बार इथे ॲज इट इज प्लस मला सांगा स्टुडंट क्यू पी बार म्हणजेच ओ एन बार ना. कारण ह्या ज्या आहेत ह्या आहेत अपोजिट एजेस ऑफ पॅरलेलोपिपेड. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की अपोजिट एजेस इन पॅरलेलोपिपेड आर इक्वल. सो क्यू पी बार साठी मी ओ एन बार असं लिहू शकतो. हिअर इट इज ओ एन बार. सो ओ पी बार इज इक्वल टू मला सांगा स्टुडंट ओ क्यू बार जो आहे तो फ्रॉम इक्वेशन 1 आपण काय काढलेला आहे तो आपण काढलाय एक्स ए बार प्लस वाय बी बार प्लस ओ एन बार जो आहे तो आपण काढलेला आहे झेड सी बार. सो हिअर इट इज प्लस झेड सी बार. स्टुडंट ओ पी बार म्हणजेच काय आहे आर बार. सो आर बार इज इक्वल टू ओ पी बार इज इक्वल टू एक्स ए बार प्लस वाय बी बार प्लस झेड सी बार. म्हणजेच मी आर बारला एक्सप्रेस केलंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ए बार बी बार अँड सी बार. इट मीन्स दॅट एनी वेक्टर इन दी स्पेस कॅन बी एक्सप्रेस्ड as a linear combination of a bar, b bar and c bar. So r bar is a linear combination of a bar, b bar and c bar, and this is the proof of this theorem. Okay students, next question is if a bar comma b bar comma c bar are non-coplanar vectors, then prove that the points with position vectors 2a bar minus 4b bar plus 4c bar comma a bar minus 2b bar plus 4c bar and minus a bar plus 2b bar plus 4c bar are collinear. पासून या सम मध्ये त्यांनी आपल्याला तीन वेक्टर्स दिलेले आहेत. हा एक वेक्टर आहे a बार, हा एक वेक्टर आहे b बार, हा एक वेक्टर आहे c बार. आणि हे जे तीन वेक्टर्स आहेत हे नॉन कोप्लेनर्स आहेत. त्यांनी आपल्याला आणखीन तीन वेक्टर्स दिलेले आहेत. हा एक वेक्टर आहे, हा एक वेक्टर आहे आणि हा एक वेक्टर आहे. आणि हे जे तीन वेक्टर्स आहेत स्टुडंट हे आहेत पोझिशन वेक्टर्स ऑफ 3 पॉइंट्स. आपल्याला शो करायचे की ते जे तीन पॉइंट्स आहेत ते कोलिनियर आहेत. सो इन सोल्युशन ते जे तीन पॉइंट्स आहेत स्टुडंट ते आपण घेऊयात पी क्यू आर.
आणि त्यांचे जे पोझिशन वेक्टर्स आहेत ते आपण घेऊयात स्मॉल पी बार, स्मॉल क्यू बार आणि स्मॉल आर बार. म्हणजे हा असणारे स्मॉल पी बार, हा असणारे स्मॉल क्यू बार आणि हा असणारे स्मॉल आर बार. म्हणजेच पी बार इज इक्वल टू 2a बार मायनस 4b बार प्लस 4c बार. क्यू बार इज इक्वल टू a बार मायनस 2b बार प्लस 4c बार. आणि आर बार जो आहे तो आहे मायनस a बार प्लस 2b बार प्लस 4c बार. पासून आपल्याला शो करायचे की हे जे 3 पॉइंट्स आहेत हे कोलिनियर आहेत. सो आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस यांना जॉईन करणारे वेक्टर्स कोलिनियर असतील त्याच वेळेस हे जे 3 पॉइंट्स आहेत ते कोलिनियर असणार आहेत. म्हणजे आता आपण फाइंड करूयात वेक्टर पी क्यू बार, नंतर आपण फाइंड करूयात वेक्टर क्यू आर बार आणि आपण ते कोलिनियर आहेत हे शो करण्याचा प्रयत्न करूयात. ते जर कोलिनियर असतील तर त्यांना जॉईन करणारे हे जे पॉइंट्स आहेत पी क्यू आर हे सुद्धा कसे असणार आहेत, मग कोलिनियर असणार आहेत. सो फर्स्ट वी विल फाइंड पी क्यू बार. सो आपल्याला माहिती आहे पी क्यू बार जो आहे तो असतो क्यू बार मायनस पी बार. सो इज इक्वल टू हा आहे क्यू बार मायनस हा आहे पी बार. सो हा जो क्यू बार आहे तो मी ॲज इट इज खाली लिहून घेतोय आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार मायनस 2a बार प्लस 4b बार मायनस 4c बार. So is equal to, so a bar minus 2b bar will be minus a bar, minus 2b bar plus 4b bar will be plus 2b bar. इथे सोड हा plus 4c bar आणि हा minus 4c bar कॅन्सल होईल. And this is equation 1 and this is pq bar. आता आपण फाइंड करूयात qr bar. आणि सो आपल्याला माहिती आहे qr bar जो आहे तो असतो r bar minus q bar. So is equal to हा आहे स्टुडंट तुमचा आर बार मायनस हा आहे क्यू बार. स्टुडंट हा जो आर बार आहे तो मी ॲज इट इज लिहून घेतोय आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार मायनस ए बार प्लस 2b बार मायनस 4c बार. सो इज इक्वल टू, आता स्टुडंट मायनस ए बार विल बी मायनस 2a बार. इथे स्टुडंट 2b बार प्लस 2b बार विल बी प्लस 4b बार. इथे स्टुडंट हा प्लस 4c बार आणि हा मायनस 4c बार कॅन्सल होईल. सो इज इक्वल टू, आता सोड या दोन टर्म्स मधनं मी 2 कॉमन काढतोय आणि जर मी 2 कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये मला मिळणार मायनस ए बार प्लस 2b बार. आणि मला सांगा सोड इक्वेशन 1 वरनं मायनस ए बार प्लस 2b बार काय आहे, तो आहे पी क्यू बार. म्हणजे आता या ठिकाणी आपण लिहू शकतो की क्यू आर बार इज इक्वल टू 2 टाइम्स पी क्यू बार. बरोबर आहे. इट मीन्स दॅट क्यू आर बार इज द स्केलर मल्टिपल ऑफ पी क्यू बार. And we know that when one vector is the scalar multiple of the other, then that two vectors are collinear. It means that PQ bar and QR bar are collinear. So, the vectors PQ bar and QR bar are collinear. यांच्यामध्ये स्टोन हा जो पॉइंट Q आहे तो कॉमन आहे. म्हणजे आता स्टोन हे जे पॉइंट्स आहेत P, Q आणि R हे कसे असणार आहेत, मग कोलिनियर असणार आहेत. Therefore, the points P, Q, R are collinear. आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. Okay students, next question is, if a bar, b bar, c bar are non-coplanar vectors, then prove that the points with position vectors 3a bar plus b bar plus c bar, 2a bar plus 2b bar plus 3c bar and a bar plus 3b bar plus 5c bar are collinear. पासून या सम मध्ये त्यांनी आपल्याला हे 3 वेक्टर्स दिलेले आहेत ए बार, बी बार, सी बार. आणि हे जे 3 वेक्टर्स आहेत हे नॉन कोप्लेनर आहेत. बरोबर आहे. त्यांनी आपल्याला आणखीन 3 वेक्टर दिलेले आहेत. हा एक वेक्टर आहे, हा एक वेक्टर आहे आणि हा एक वेक्टर आहे. सो हे जे 3 वेक्टर्स आहेत हे आहेत पोझिशन वेक्टर्स ऑफ 3 पॉइंट्स. आणि ते जे 3 पॉइंट्स आहेत ते आपल्याला प्रूव्ह करायचे की ते कोलिनियर आहेत. सो इन सोल्युशन ते जे 3 पॉइंट्स आहेत त्यांना आपण म्हणूयात पी, क्यू आणि आर. आणि त्यांचे जे पोझिशन वेक्टर्स आहेत ते आपण घेऊयात स्मॉल पी बार, स्मॉल क्यू बार आणि स्मॉल आर बार. म्हणजेच हा झाला स्मॉल पी बार, हा आहे स्मॉल क्यू बार आणि हा आहे स्मॉल आर बार. हे आपण आता घेऊन घेऊयात. सो दिस इज पी बार, दिस इज स्मॉल क्यू बार अँड दिस इज स्मॉल आर बार. आता आपल्याला शो करायचे की हे जे 3 पॉइंट्स आहेत पी, क्यू आणि आर हे कोलिनियर आहेत. मला सांगा स्टुडंट, हे 3 पॉइंट्स कोलिनियर असण्यासाठी आपल्याला शो करावं लागेल की पी क्यू बार हा वेक्टर आणि क्यू आर बार हा वेक्टर हे 2 वेक्टर कोलिनियर आहेत. बरोबर आहे. म्हणजे आधी आपण पी क्यू बार आणि क्यू आर बार हे 2 वेक्टर्स फाइंड करूयात आणि आपण प्रूव्ह करूयात की ते जे 2 वेक्टर्स आहेत ते कोलिनियर आहेत. आणि ते जर कोलिनियर असतील तर त्यांना जॉईन करणारे जे पॉइंट्स आहेत पी, क्यू, आर
ते सुद्धा कसे असणार आहेत मग कोलिनियर असणार आहेत. सो आधी आपण फाइंड करूयात पी क्यू बार. सो नाव पी क्यू बार इज इक्वल टू, सो आपल्याला माहिती आहे पी क्यू बार जो आहे तो असतो क्यू बार मायनस पी बार. सो इज इक्वल टू हा आहे क्यू बार मायनस हा आहे पी बार. सो हा क्यू बार इथे ॲज इट इज. आता सोड या ठिकाणी जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार -3a बार मायनस बी बार मायनस सी बार. सो पी क्यू बार इज इक्वल टू 2a बार minus 3a bar will be minus a bar, plus 2b bar minus b bar will be plus b bar, plus 3c bar minus c bar will be plus 2c bar. So this is pq bar. आता सो आपण फाइंड करूयात क्यू आर बार. आपल्याला माहिती आहे क्यू आर बार जो आहे तो असतो आर बार मायनस क्यू बार. सो इज इक्वल टू दिस इज आर बार मायनस दिस इज क्यू बार. सो हा जो आर बार आहे तो मी ॲज इट इज लिहून घेतोय आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार -2a बार मायनस 2b बार मायनस 3c बार. सो a बार minus 2a bar will be minus a bar, plus 3b bar minus 2b bar will be plus b bar, plus 5c bar minus 3c bar will be plus 2c bar. आणि मला सांगा स्टुडंट मायनस ए बार प्लस बी बार प्लस 2c बार आपण काय काढला होता, तो आपण काढला होता पी क्यू बार. सो क्यू आर बार हा क्यू आर बार इज इक्वल टू आपल्याला काय मिळणार पी क्यू बार. म्हणजे मला सांगा स्टुडंट ह्या ठिकाणी आपण 1 इंटू पी क्यू बार असं लिहू शकतो ना. याचा अर्थ असा आहे की क्यू बार इज द स्केलर मल्टिपल ऑफ पी क्यू बार and when one vector is the scalar multiple of the other that two vectors are collinear. याचा अर्थ असा आहे की आता हा पी क्यू बार आणि हा क्यू आर बार कसे आहेत मग कोलिनियर आहेत. सो the vectors क्यू आर बार and पी क्यू बार आर कोलिनियर. आणि मला सांगा सो हा जो पॉइंट क्यू आहे दोघांमधला तो कसा आहे कॉमन आहे. याचा अर्थ असा आहे की हे जे पॉइंट्स आहेत पी क्यू आणि आर हे कसे आहेत मग कोलिनियर आहेत. सो the points पी क्यू आर आर कोलिनियर. आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन इज एक्सप्रेस -i cap minus 3j cap plus 4k cap as a linear combination of the vectors 2i cap plus j cap minus 4k cap, 2i cap minus j cap plus 3k cap and 3i cap plus j cap minus 2k cap. सो या सम मध्ये आपल्याला काय करायचे की आपल्याला या वेक्टरला एक्सप्रेस करायचे ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ दीज 3 वेक्टर्स. बरोबर आहे. तर सोल्युशन मध्ये आपण काय करूयात की या वेक्टरला डिनोट करूयात आर बारने, या वेक्टरला डिनोट करूयात ए बारने, या वेक्टरला डिनोट करूयात बी बारने आणि या वेक्टरला डिनोट करूयात आपण सी बारने. सो लेट आर बार इज इक्वल टू दिस वेक्टर, ए बार इज इक्वल टू दिस वेक्टर, b bar is equal to this vector and c bar is equal to this vector. तसे आपल्याकडे आता स्टुडंट 4 वेक्टर्स आहेत r बार, a बार, b बार आणि c बार. आणि आपल्याला r बारला एक्सप्रेस करायचे ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a बार, b बार आणि c बार. सो नाव इफ पॉसिबल r bar is equal to x a bar plus y b bar plus z c bar where x, y and z are the scalars. म्हणजे या ठिकाणी आपण काय केलंय की आपण r बारला एक्सप्रेस केलंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a बार, b बार आणि c बार. आता फक्त आपल्याला x, y आणि z यांच्या व्हॅल्यूज काढायच्या. जर त्या आपल्याला मिळाल्या तरच आपण r बारला एक्सप्रेस करू शकू ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन, अदरवाईज आपल्याला करता येणार नाही. So now we have to find the values of x, y and z. So for that आता या ठिकाणी आपण पुट करूयात r bar, a bar, b bar आणि c bar. So here it is your r bar is equal to हा x इथे as it is, हा आहे a bar plus हा y इथे as it is, हा आहे b bar plus हा z इथे as it is आणि हा आहे तुमचा c bar. So आता मी काय करणार स्टुडंट की या x ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करणार, या y ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करणार, या z ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करणार आणि ते केल्यानंतर मी आय कॅपच्या टर्म्स मधनं आय कॅप कॉमन काढणार, जे कॅपच्या टर्म्स मधनं मी जे कॅप कॉमन काढणार आणि के कॅपच्या टर्म्स मधनं मी के कॅप कॉमन काढणार. सो आय गेट 2x plus 2y plus 3z आय कॅप प्लस x minus y plus z जे कॅप प्लस -4x plus 3y minus 2z के कॅप. आता सोड हा वेक्टर
आणि हा वेक्टर हे दोन्ही वेक्टर्स कसे आहेत इक्वल आहेत. आणि आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ज्यावेळेस वेक्टर्स इक्वल असतात दी कॉम्पोनंट्स ऑफ आय कॅप जे कॅप आणि के कॅप ते कसे असतात इक्वल असतात. म्हणजेच आपल्याला मिळणार दिस टर्म इज इक्वल टू -1, this term is equal to -3 and this term is equal to +4. म्हणजेच by equality of vectors आपल्याला तीन इक्वेशन्स मिळतील. फर्स्ट इक्वेशन इज 2x plus 2y plus 3z is equal to -1. ही टर्म इज इक्वल टू -1. सेकंड इक्वेशन आपल्याला मिळणार स्टुडंट x minus y plus z is equal to -3. म्हणजेच ही टर्म इज इक्वल टू -3. आणि थर्ड इक्वेशन आपल्याला मिळणार -4x plus 3y minus 2z is equal to 4. म्हणजेच ही टर्म इज इक्वल टू 4. बरोबर आहे. आता सोड हे तीन इक्वेशन्स आपल्याकडे आहेत आणि या तीन इक्वेशन्स मध्ये जे व्हेरिएबल्स आहेत ते आहेत x, y आणि z. तर हे इक्वेशन आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत आणि आपल्याला x, y, z यांच्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत. आणि ते करण्यासाठी मी वापरणार क्रॅमर्स रूल. आपल्याला माहिती आहे स्टुडंट क्रॅमर्स रूल मध्ये आधी आपण फाइंड करत असतो डिटर्मिनंट d. आता सोड या डिटर्मिनंटचे हे जे रोज आहेत ते आपल्याला मिळणार आहेत या इक्वेशन्स वरनं बाय कलेक्टिंग द कोइफिशियंट्स ऑफ x, y and z. तर पहिला जो रो आहे तुम्हाला मिळणार 2, 2, 3. सो हियर इट इज 2, 2, 3. सेकंड जो रो आहे तुम्हाला मिळणार 1, -1, 1. सो हियर इट इज 1, -1, 1. आणि थर्ड रो जो आहे तुम्हाला मिळणार -4, 3, -2. सो हियर इट इज -4, 3, -2. आता या डिटर्मिनंटची व्हॅल्यू कशी फाइंड करायची हे तुम्हाला चांगलं माहिती आहे, तरी मी सुद्धा तुम्हाला सांगतो. सो आधी आपण काय करणार की या पहिल्या एलिमेंटला घेणार, बरोबर आहे 2. आता हा एलिमेंट ज्या रो मध्ये आहे ज्या कॉलम मध्ये आहे तो रो आणि कॉलम आपण कॅन्सल करणार. उरले हे एलिमेंट्स. नाव मल्टिप्लिकेशन ऑफ दीज 2 मायनस मल्टिप्लिकेशन ऑफ दीज 2. सो -1 into -2 इज +2. मायनस मध्ये असतं मायनस साइन लक्षात ठेवा. 3 into 1 is 3. आता आपण या मधल्या एलिमेंटला घेणार पण त्याच्याबरोबर आपण मायनस साइन घेणार. सो हियर इट इज -2 इन ब्रॅकेट. आता हा एलिमेंट ज्या रो मध्ये आहे ज्या कॉलम मध्ये आहे तो रो आणि तो कॉलम आपण कॅन्सल करणार. उरले एलिमेंट्स 1, 1, -4, -2. नाव मल्टिप्लिकेशन ऑफ दीज 2 मायनस मल्टिप्लिकेशन ऑफ दीज 2. सो टेल मी 1 into -2 will be -2 minus -4 into 1 is -4. आता मी स्टुडंट या तिसऱ्या एलिमेंटला घेणार आणि या तिसऱ्या एलिमेंट बरोबर मी प्लस साइन घेणार, बरोबर आहे. सो हियर इट इज +3. आता हा एलिमेंट ज्या रो मध्ये आहे ज्या कॉलम मध्ये आहे तो रो आणि तो कॉलम मी कॅन्सल करणार. उरले हे एलिमेंट्स. नाव मल्टिप्लिकेशन ऑफ दीज 2 मायनस मल्टिप्लिकेशन ऑफ दीज 2. सो 1 into 3 is 3 minus -4 into -1 will be 4. So हा 2 इथे ॲज इट इज. 2 minus 3 is -1. हा -2 इथे ॲज इट इज. इथे सोड मायनस इंटू मायनस काय होईल प्लस. सो -2 plus 4 will be 2. प्लस हा 3 इथे ॲज इट इज. 3 minus 4 is -1. So 2 into -1 is -2. -2 into 2 is -4. 3 into -1 is -3. So -2 -4 -3 will be -9. So -9 is the value of determinant D. आता आपण फाइंड करूया डिटर्मिनंट dx. म्हणजे जो पहिला व्हेरिएबल आहे तो ह्या ठिकाणी आपण ॲज अ सबस्क्रिप्ट घेणार आहोत, दॅट इज dx. आता हा जो डिटर्मिनंट आहे स्टुडंट तो आपण लिहिणार आहोत d वरनच. फक्त d चा जो पहिला कॉलम आहे तो आपण रिप्लेस करणार आहोत कॉन्स्टंट्सने, बरोबर आहे. कॉन्स्टंट्स आहेत -1, -3 आणि 4. सो हियर इट इज -1, -3 आणि 4. सेकंड आणि थर्ड कॉलम्स आपण ॲज इट इज ठेवणार आहोत. तो हा आहे dx. आता याची व्हॅल्यू कशी फाइंड करायची हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. सो द व्हॅल्यू ऑफ दिस dx विल बी -18. बरोबर आहे. म्हणजे dx ची जी व्हॅल्यू आहे ती तुम्ही कॅल्क्युलेट करा, ती तुम्हाला मिळणार -18. आता आपण फाइंड करूया स्टुडंट dy. सो dy जो आहे तो सुद्धा आपण लिहिणार आहोत d वरनच. आता d चा जो सेकंड कॉलम जो आहे तो आपण रिप्लेस करणार कॉन्स्टंट्सने. फर्स्ट आणि थर्ड कॉलम जो आहे तो ॲज इट इज लिहिणार. आता dy ची जी व्हॅल्यू आहे स्टुडंट ती येईल -18. ती सुद्धा -18च आहे.
आता आपण फाइंड करूया dz. आता सोडून dz जो आहे तो सुद्धा आपण लिहिणार आहोत d वरनच. d चा जो आता थर्ड कॉलम आहे तो आपण रिप्लेस करूयात कॉन्स्टंट्सने आणि फर्स्ट आणि सेकंड कॉलम आपण ॲज इट इज लिहूयात. या ठिकाणी स्टुडंट dz ची जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला मिळणार स्टुडंट 27. सो dz इज 27. आता आपल्याकडे स्टुडंट d आहे, dx आहे, dy आहे, dz आहे. So now by Cramer's rule the formula for x is dx upon d. So dx आपण काढलाय -18 आणि d आहे -9. So I'll get 2. So 2 is the value of x. So the formula for y is dy upon d. So dy आपण काढलाय -18 आणि d आहे -9. So again I'll get 2. So the value of y is also 2. And the formula for z is dz upon d. So dz आपण काढलाय 27 आणि d आहे -9. So 27 upon -9 will be -3. So the value of z is -3. म्हणजे आता आपल्याकडे स्टुडंट x, y आणि z या तिघांच्याही व्हॅल्यूज आहेत. आता या व्हॅल्यूज आपण पुट करूयात या इक्वेशन मध्ये आणि आपण r बार ला एक्सप्रेस करूयात ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a bar, b bar and c bar. So here it is. r bar is equal to 2a bar plus 2b bar minus 3c bar. So here r bar is expressed as a linear combination of a bar, b bar and c bar. And this is your final answer. Okay students, next question is express I cap plus 4j cap minus 4k cap as a linear combination of the vectors 2I cap minus j cap plus 3k cap, comma I cap minus 2j cap plus 4k cap and minus I cap plus 3j cap minus 5k cap. स्टुडंट या सम मध्ये आपल्याला काय करायचंय की या वेक्टरला एक्सप्रेस करायचंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ दीज 3 वेक्टर्स. तर आपण काय करूया स्टुडंट सोल्युशन मध्ये की या वेक्टरला डिनोट करूयात r बारने, या वेक्टरला डिनोट करूयात a बारने, या वेक्टरला डिनोट करूयात b बारने आणि या वेक्टरला डिनोट करूयात आपण c बारने. सो लेट r bar is equal to this vector, a bar is equal to this vector, b bar is equal to this vector and c bar is equal to this vector. म्हणजे आता आपल्याकडे स्टुडंट 4 वेक्टर्स आहेत r bar, a bar, b bar आणि c bar. आणि या ठिकाणी आपल्याला r bar ला एक्सप्रेस करायचंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a bar, b bar and c bar. So now if possible r bar is equal to x a bar plus y b bar plus z c bar where x, y and z are the scalars. म्हणजेच या ठिकाणी आपण एक्सप्रेस केले r bar ला ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a bar, b bar and c bar. आणि हे कधी शक्य होईल ज्यावेळेस आपल्याला x, y आणि z यांच्या युनिक व्हॅल्यूज मिळतील. आता स्टुडंट त्यांच्या व्हॅल्यूज काढण्यासाठी या ठिकाणी आपल्याला r bar, a bar, b bar आणि c bar हे वेक्टर्स पुट करावे लागतील. सो दिस इज युअर r bar is equal to x into bracket this is a bar plus y into bracket this is b bar plus z into bracket this is c bar. सो आता मी काय करणार की या x ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करणार, या y ने ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करणार आणि z ने ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करणार आणि त्यानंतर मी i कॅपच्या टर्म्स मधनं i कॅप कॉमन काढणार, j कॅपच्या टर्म्स मधनं j कॅप कॉमन काढणार आणि k कॅपच्या टर्म्स मधनं मी k कॅप कॉमन काढणार. सो I'll get 2x plus y minus z I cap plus minus x minus 2y plus 3z j cap plus 3x plus 4y minus 5z k cap. आता सुन हा वेक्टर आणि हा वेक्टर हे दोन्ही वेक्टर्स कसे आहेत इक्वल आहेत आणि आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ज्यावेळेस दोन वेक्टर्स इक्वल असतात दी कॉम्पोनंट्स ऑफ I cap, j cap आणि k cap जे असतात ते इक्वल असतात. म्हणजेच आपल्याला मिळणार this term is equal to 1, this term is equal to 4 and this term is equal to -4. तशा आपल्याला सोन 3 इक्वेशन्स मिळतील बाय इक्वालिटी ऑफ वेक्टर्स. सो बाय इक्वालिटी ऑफ वेक्टर्स I'll get 3 equations like this. So this is equation 1, equation 2 and equation 3. आता हे जे 3 इक्वेशन्स आहेत हे आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत आणि आपल्याला x, y आणि z यांच्या व्हॅल्यूज फाइंड करायच्या आहेत. बरोबर आहे आणि ते आपण करणार आहोत बाय युजिंग क्रॅमर्स रूल.
सो आपल्याला माहिती आहे की क्रॅमर्स रूलमध्ये आधी आपण डी फाईंड करत असतो. तर या ठिकाणी स्टुडंट डीची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळाली आहे -2. नंतर आपण फाईंड करत असतो dx. आता dx कसा फाईंड करायचा हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर या ठिकाणी dx ची जी व्हॅल्यू आहे ती सुद्धा आपल्याला मिळाली आहे -2. नंतर आपण फाईंड करतो dy आणि या ठिकाणी dy ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळाली आहे -4. आणि शेवटी आपण फाईंड करत असतो dz, बरोबर आहे. आणि या ठिकाणी स्टुडंट dz ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळाली आहे -6. म्हणजे आता स्टुडंट माझ्याकडे d ची व्हॅल्यू आहे, dx ची व्हॅल्यू आहे, dy ची व्हॅल्यू आहे, dz ची व्हॅल्यू आहे. आणि या व्हॅल्यूज कशा काढायच्या हे मी तुम्हाला मागच्या सम मध्ये सांगितलेलं आहे, बरोबर आहे. आता स्टुडंट बाय युझिंग क्रॅमर्स रूल आपण फाईंड करूयात x, y आणि z यांच्या व्हॅल्यूज, बरोबर आहे. तर या ज्या व्हॅल्यूज आहेत x, y आणि z च्या त्या मला मिळाल्यात 1, 2 आणि 3. आता या ज्या व्हॅल्यूज आहेत x, y, z च्या त्या आपण पुट करूयात या इक्वेशन मध्ये आणि आपण r बारला एक्सप्रेस करूयात ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a बार, b बार अँड c बार. सो हिअर इट इज r बार इज इक्वल टू 1a बार प्लस 2b बार प्लस 3c बार. म्हणजेच आपण r बारला एक्सप्रेस केलंय ॲज अ लिनियर कॉम्बिनेशन ऑफ a बार, b बार अँड c बार. अँड दिस इज युअर फायनल आन्सर.